नमस्कार. एम कॉम्प्युटर्सच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इफ कंडिशनच्या पुढच्या सेशनमध्ये आज आपण कॉस्ट प्राइस आणि सेलिंग प्राइस किंवा परचेस प्राइस आणि सेलिंग प्राइस यूजरकडून घेणार आहोत आणि त्या यूजरला किंवा त्या एंटरप्रेनरला किती प्रॉफिट किंवा लॉस झाला आहे ते आपल्याला डिस्प्ले करायचं आहे. कॉस्ट प्राइस इक्वल टू फ्लोट इनपुट इंटर कॉस्ट प्राइस और परचेस प्राइस. सेलिंग प्राइस इक्वल टू फ्लोट इनपुट इंटर सेलिंग प्राइस. If selling price is greater than or equal to cost price, column print made profit रुपीज कॉमा. मी इथेच अरिथमेटिक प्रोसेस जी आहे ती करतोय. सेलिंग प्राइस मायनस कॉस्ट प्राइस असंही करता येतं. हे मला दाखवायचं असल्यामुळे आपल्याला असं दाखवलं. एल्स प्रिंट मेड लॉस रुपीज कॉमा कॉस्ट प्राइस मायनस सेलिंग प्राइस. सेव्ह करूया, रन करून पाहूया. परचेस और कॉस्ट प्राइस विचारलेली आहे. आपण परचेस प्राइस 2500 दिलेली आहे, सेलिंग प्राइस 3590 दिलेली आहे. तर मेड प्रॉफिट रुपीज 1090 असं उत्तर आलेलं आहे. पुन्हा रन करूया. कॉस्ट प्राइस 1500 रुपये आणि सेलिंग प्राइस 750 रुपये. मेड लॉस रुपीज 750. या एक्झाम्पलमध्ये आपण कॉस्ट प्राइस सेलिंग प्राइस विचारलेलो, तर थर्ड व्हेरिएबल आपण घेतलं नाही. प्रिंटअपच्या वेळेलाच इथे आपण कॅल्क्युलेशन्स केलेले आहेत, त्याचं उत्तर येतं आणि ते प्रिंटिंगच्या कमांडला अटॅच होतं. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करायला विसरू नका. धन्यवाद.